नमस्कार, मी दीपाली. बेबी वर्ल्ड वंडरफुल जर्नी टू मदरहूड या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. जसं जसं हिवाळा यायला सुरुवात होते, थंडी पडायला सुरुवात होते, तसे तसे लहान मुलांमध्ये एक कॉमन प्रॉब्लेम होतो, तो म्हणजे सर्दी आणि खोकला. हा प्रॉब्लेम लहान मुलांमध्ये धूर असेल, धूळ असेल किंवा बाहेरच्या वाढत्या प्रदूषणामुळे देखील वारंवार होतच असतो. सो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लहान मुलांमध्ये होणारा सर्दी आणि खोकल्यावरती काही घरगुती उपाय. सर्दी आणि कफ झाल्यामुळे थंडीमुळे आपल्याला तहान कमी लागते किंवा लहान मुलांना देखील सेम होतं की त्यांना तहान कमी लागते, त्यामुळे शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी होतं. अशा वेळी झालेली सर्दी आणि कफ सुकण्याची शक्यता असते. जेव्हा कफ आणि सर्दी सुकतो त्यावेळी त्याचा त्रास हा जास्त प्रमाणामध्ये होतो. सो जेव्हा लहान बाळाला कफ आणि सर्दी होईल अशा वेळी त्यांना त्यांच्या आहारामध्ये द्रवाचं प्रमाण वाढवणं किंवा लिक्विड जास्तीत जास्त देणं महत्त्वाचं ठरेल. बाळ जेव्हा 0 to 6 मंथचं असतं अशा वेळी बाळ हा आईचं दूध घेत असतं किंवा बाळ ब्रेस्ट फिडिंग घेत असतं. अशा वेळी बाळाला जास्तीत जास्त शक्य होईल तेवढ्या जास्त ब्रेस्ट फिडिंग देणं हे रिकमेंडेड आहे. तसेच बाळ जेव्हा मोठं असेल किंवा जेव्हा तुम्ही त्याला पाणी द्यायला सुरुवात करता अशा वेळी थोडंसं थंड पाणी न देता थोडंसं उष्ण पाणी किंवा बाकीचे जे काही लिक्विड असेल जसं की सार असेल किंवा सूप असतील, चिकनचा सूप असेल किंवा अजून कोणतेही सूप तुम्ही त्यांच्या आहारामध्ये समावेश करू शकता की जेणेकरून त्यांच्या आहारामधील पाण्याची पातळी ही मेंटेन राहील किंवा पाण्याची पातळीचा समतोल राहू शकतो आणि त्यामुळे बाळाच्या सर्दी कमी व्हायला थोडाफार मदत होते. नॉर्मली 0 to 6 मंथचा बाळ हे ब्रेस्ट फिडिंग घेत असतं आणि आईच्या दुधामध्ये असणाऱ्या अँटीबॉडीजमुळे बाळाला या सगळ्या डिसीजेसपासून, मग तो सर्दी असेल, खोकला असेल, डायरिया असेल, ओमिटिंग असेल किंवा कोणताही स्टमक इन्फेक्शन असेल किंवा इतर कोणतेही स्किनचे रॅशेस असतील, असे कोणताही डिसीज असेल तर त्यापासून बाळाला सगळ्यात अगोदर प्रिव्हेंशन करण्यासाठी किंवा प्रिव्हेंट करण्यासाठी एक सगळ्यात रामबाण किंवा घरगुती असं औषध किंवा मेडिकेशन ते म्हणजे आईचं दूध. सो जेव्हा बाळाला किंवा लहान मुलांना अशा प्रकारचे डिसीजेस होतात किंवा अशा प्रकारचे आजार होतात, सर्दी असेल किंवा खोकला असेल, अशा वेळी बाळाला जास्तीत जास्त ब्रेस्ट फिडिंग देणं गरजेचं आहे. सो फर्स्ट रामबाण उपाय आहे तो म्हणजे किंवा फर्स्ट घरगुती उपाय आहे तो म्हणजे आहारामधील द्रवाचं प्रमाण वाढवणं, लिक्विडची पातळी मेंटेन ठेवणं आणि लहान बाळांसाठी 0 to 6 मंथच्या मुलांसाठी ब्रेस्ट फिडिंग जास्तीत जास्त शक्य होईल तेवढं ब्रेस्ट फिडिंग देणं. सो नेक्स्ट उपाय आहे ते म्हणजे तुळशीची पानं. सो डेली रोज 5 ते 7 तुळशीची पानं खाल्ल्याने देखील सर्दी आणि खोकला यापासून आराम मिळू शकतो. जेव्हा बाळ 0 to 6 मंथचं असतं अशा वेळी आपण बाळाला तुळशीची पानं देऊ शकत नाही. अशा वेळी आईने आपल्या रोजच्या आहारामध्ये किंवा रोज डेली 5 ते 7 तुळशीची पानं खाल्ल्याने बाळाला सर्दी आणि खोकला होण्यापासून प्रिव्हेंट करता येतं किंवा बाळाला सर्दी आणि खोकला झाला असेल तर तो आटोक्यात आणता येतो. तसेच जर बाळ मोठं असेल किंवा मोठ्या मुलांना देखील रोज तुम्ही तुळशीची पानं खायला देऊ शकता. नेक्स्ट उपाय आहे दूध आणि हळद. जर बाळ लहान असेल तर त्याच्या दुधामध्ये थोडीशी 1 चिमूटभर अशी थोडीशी हळद टाकून किंवा गरम पाण्यामध्ये थोड्याशा उष्ण पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून ते पाणी तुम्ही बाळाला पाजू शकता. जर हा उपाय लहानांपासून मोठ्यांना देखील उपयोगी ठरणारा असा आहे. नेक्स्ट उपाय आहे जर बाळ 0 to 6 मंथचं असेल तर मेन आपण त्याला करतो तो म्हणजे डेली मसाज. अशा मसाजमध्ये काही स्टेप्स इन्क्लूड करा की ज्यामुळे बाळाच्या सर्दी आणि खोकला यापासून किंवा कफ असेल यापासून रिलीफ मिळेल. माझा या अगोदरचा बाळाच्या मसाजचा रिलेटेड जो व्हिडिओ आहे त्यामध्ये मी स्टेप बाय स्टेप या सगळ्या स्टेप्स सांगितलेल्या आहेत की ज्यामुळे बाळाचा कफ असेल, सर्दी असेल किंवा खोकला असेल यापासून रिलीफ मिळू शकतो. जसं की पायाच्या बोटांचा मसाज असेल, तळपायाचा मसाज असेल, यामुळे बाळाच्या बऱ्याचशा पेन किंवा बऱ्याचशा आजारांपासून बाळाला रिलीफ मिळू शकतो. सो अशा स्टेप्स तुम्ही बाळाच्या मसाजमध्ये इन्क्लूड करू शकाल. नेक्स्ट आहे ते म्हणजे जे तुम्ही मसाजसाठी ऑइल वापरता त्या ऑइलमध्ये एक 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या टाकून ते गरम करून घ्या किंवा ते तेल थोडंसं गरम करून त्या तेलाने बाळाचा मसाज केल्याने देखील सर्दी आणि खोकला बाळाचा कमी होऊ शकतो.
नेक्स्ट उपाय असा आहे की थोडासा लसूण आणि थोडासा ओवा तव्यावरती गरम करून त्याचा बाळाला एक हलकासा छातीवरती शेक दिल्याने देखील सर्दी आणि खोकला कमी होतो. बाळ जर 0 to 6 मंथमध्ये असेल किंवा 6 मंथपेक्षा 6 महिन्यापेक्षा लहान बाळ असेल तर अशा वेळी या लसूण आणि ओवा याला कापडामध्ये बांधून एक पुरचुंडी करून ती पुरचुंडी बाळाच्या उशाशेजारी किंवा बाळाच्या पलंगाशेजारी ठेवल्याने देखील बाळाला त्यापासून त्या लसणाचा आणि ओव्याचा वास मिळून बाळाची सर्दी आणि खोकला कमी येण्यासाठी मदत होते. नेक्स्ट आहे तो म्हणजे जायफळची पेस्ट. बाळाला जर तुम्ही बाळगुट्टी देत असाल किंवा गुट्टी देत असाल तर त्यामध्ये मोस्टली जायफळ आणि वेखंड याचा समावेश हा असतोच. सो वेखंड आणि जायफळ ह्या दोन्हीही गोष्टी बाळाचा सर्दी आणि खोकला कमी करण्यास मदत करतात. जर बाळाला तुम्ही बाळगुट्टी देत नसाल फळाचे एक 5 ते 6 वेळे घेऊन ती पेस्ट तुम्ही बाळाला चाटवू शकता. त्यामुळे देखील बाळाच्या सर्दी आणि खोकल्यापासून बाळाला आराम मिळू शकतो. नेक्स्ट आहे सुंठ आणि मध. वर्षापेक्षा मोठ्या मुलांना मधामध्ये थोडीशी सुंठ घालून त्याचं चाटण दिल्याने देखील सर्दी आणि खोकला कमी होतो. त्याचबरोबर गुळामध्ये थोडीशी हळद टाकून त्याचे छोटे छोटे गोळे बनवून ते लहान मुलांना खायला दिल्यामुळे देखील त्यांची सर्दी आणि खोकला कमी होण्यास मदत होते. सर्दी आणि खोकला जर दूर पळवायचा असेल तर 4-5 तुळशीची पानं, 2-3 विलायची, 2-3 लवंग आणि थोडेसे दालचिनी, काळी मिरी आणि थोडंसं अद्रक या सगळ्यांचा एक काढा बनवून किंवा या सगळ्या गोष्टी पाण्यामध्ये उकळवून त्यामध्ये थोडंसं दूध आणि थोडीशी हळद घालून त्याचा काढा तुम्ही लहान बाळांना किंवा मोठ्या माणसांना देखील हा देऊ शकता, ज्यामुळे सर्दी आणि खोकला कमी होण्यास मदत होते. हा काढा 2 वर्षांच्या वरील मुलांना द्यावा. 2 वर्षांपेक्षा लहान मुलांसाठी हा काढा रिकमेंडेड नाही. नेक्स्ट घरगुती उपाय तो म्हणजे वाफ देणे. जर तुमच्या घरामध्ये स्टीमर असेल तर तुम्ही त्या स्टीमर थ्रू बाळाला इझिली वाफ देऊ शकता. पण जर स्टीमर नसेल तर एका पातेल्यामध्ये थोडंसं पाणी गरम करून त्यापासून जी वाफ येते त्या वाफेवरती बाळाला धरल्याने देखील त्याचा झालेला कफ किंवा खोकला असेल किंवा सर्दी असेल यापासून आराम मिळू शकतो. नेक्स्ट उपाय असा आहे एका तव्यावरती थोडंसं मीठ गरम करून त्या मिठाला कापडामध्ये किंवा एखाद्या रुमालामध्ये बांधून त्याचा बाळाला हलकासा छातीवरती शेक दिल्याने देखील बाळाची सर्दी आणि कफ पासून त्याला आराम मिळू शकतो. सो हे होते काही घरगुती उपाय जे यूज करून किंवा ज्याचा वापर करून तुम्ही घरच्या घरी लहान बाळांची किंवा मोठ्या मुलांची देखील सर्दीपासून किंवा खोकल्यापासून आराम मिळवू शकता.